काँग्रेसला पुण्यात शिंदे सेनेनं मोठं खिंडार पाडलेलं आहे। पुण्यातील कसबा पेठचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय। साम टीव्हीशी बोलताना धंगेकरांनी या संदर्भात माहिती दिली आहे। रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय। यावेळी बोलताना त्यांनी काँग्रेस सोडताना दुःख व्यक्त केलेलं आहे। दुःख होते आम्हाला अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केली। त्यांची बोललो कार्यकर्ते माझ्या म्हणजे त्यांच्या आता मला सांगितलं की एखादा पक्ष सोडताना वेदना होतातच आणि काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते जोडले गेले, विचाराचे मतदार जोडले गेले आणि पण माझी नेहमी भावना असते की मी प्रामाणिक कायम जातपात न मानणारा कार्यकर्ता आहे। त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळ्यांना घेऊनच पुढच्या भविष्यात सामाजिक राजकीय जीवनात काम करणार आहे। कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। दरम्यान धंगेकरांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर विरोधकांनी टीका केली। शिंदेच्या राजकीय बोटीवर क्षमतेपेक्षा अधिक लोक असल्याचं आमदार रोहित पवारांनी म्हटलंय। तर सत्तेत असल्यावरच कामं होतात हा दावा चुकीचा असल्याचं संजय राऊत म्हणाले की शिंदे साहेबांची जी काय राजकीय बोट आहे ती जड झालेली आहे, क्षमतेच्या बाहेर जायला लागलेली। भाजपचं तसंच झालंय, दादांचं तसंच झालंय। जे लोकांच्या हितासाठी लढणारे ते मात्र या बाजूला या पक्षाच्या या सरकारच्या विरोधात तिथं लढत आहेत। अशात दंगेकर सारखा सामान्य लोकांचा कार्यकर्ता जर आज सत्तेत जाण्यासाठी तिथं जर एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करत असेल, विचार बदलत असेल, तर ज्या वेळेस ते निवडून आले होते लोकांनी त्यांच्याकडे एका विचाराला बघून निवडून दिलं होतं, त्या विचाराला कुठेतरी गद्दारी होईल असं माझ्यासारख्याला वाटतं। जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत याच्या खोलात जाऊन आपल्याला काय सांगता येणार नाही। ज्याला पक्षानं भरपूर काही दिलेलं असतं त्या कार्यकर्त्यांसाठी धक्का असतो। ते काही सत्तेवर असल्यावरच कामं होतात हा दावा चुकीचा आहे। धंगेकरांचं संपूर्ण राजकारण हे विरोधी पक्षात गेलेलं आहे आणि विरोधी पक्षानंच आजचा धंगेकर निर्माण केला। संघर्षातून निर्माण झालेला धंगेकर सारखा जेव्हा माणूस हा सत्तेच्या वळचिनेला जाऊन बसतो तेव्हा खरा धंगेकर हा खतम होतो, मरून जातो। हा नवा धंगेकर